ये केवल मध्य प्रदेश का चुनाव नहीं है, ये चुनाव आने वाले समय में भारत कहां जाएगा, मध्य प्रदेश कहां पहुंचेगा, हमारे आने वाले संतानों का क्या होगा, हमारी पीढ़ियों का क्या होगा, ये सारी चीजें तय करने वाला ये चुनाव है। क्योंकि जिस प्रकार से पिछले 9 सालों में हमारे प्रधानमंत्री मोदी जी ने भारत को एक नई पहचान दी है, भारत को विकास की राह पर वो लेकर गए और दुनिया में एक ऐसा अजूबा प्रधानमंत्री मोदी जी ने तैयार किया कि लोगों ने पहली बार देखा गरीबों का विकास करते हुए भी देश आगे बढ़ सकता है, गरीबों के साथ देश आगे बढ़ सकता है, केवल मुट्ठी भर लोगों का विकास नहीं तो गरीबों का विकास करने का मॉडल हमारे प्रधानमंत्री मोदी जी ने तैयार किया। आपण बघितलं असेल गरीब कल्याणाचा अजेंडा मोदी जी ने राबवला, या देशामध्ये राजीव गांधी देशाचे पंतप्रधान होते, राजूजींना कोणीतरी विचारलं राजूजी भारत मागे काय, राजूजी भारतात गरिबी काय, राजूजी भारतातला शेतकरी हा मागे काय, राजूजी सांगा भारतातलं गाव या ठिकाणी अविकसित काय, राजीव गांधींनी सांगितलं काय करू, मी दिल्लीहून 1 रुपया पाठवतो तर 15 पैसे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतात, 85 पैसे भ्रष्टाचारामध्ये चालले जातात, ही काँग्रेसची देन होती। मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले आणि मोदीजींनी सांगितलं न खाऊंगा न खाले दूंगा। गेल्या 9 वर्षांमध्ये मोदीजींनी इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या योजना या ठिकाणी केल्या आणि या सगळ्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं। आपल्या सगळ्यांना कल्पना आहे कोणालाही 1 पैसा कोणाला द्यावा लागला नाही, आता कोणी दलाल नाहीच आहे। या ठिकाणी किसान सन्मान योजनेचे 2000 रुपये आज आपल्या खात्यात पोहोचले, कोणाला जावं लागलं, कोणाला भेटावं लागलं, कोणाला दलाली द्यावी लागली, मोदीजींनी व्यवस्था तशी केली, मोदीजी दिल्लीहून बटन दाबतात पैसा थेट तुमच्या खात्यामध्ये येतो, आता कोणी मध्यस्थ नाही, कोणी दलाल नाही, कुठला भ्रष्टाचार नाही। आज हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांना महिलांना मजुरांना या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून मिळतात। एक अशी व्यवस्था मोदीजींनी तयार केली आहे की ज्या व्यवस्थेमध्ये आता कोणीही दलाल या ठिकाणी नाही आहे।